तुमचं बाळ 1 वर्षाचं असेल आणि त्याच्या छातीमध्ये जर कफ जमा झाला असेल तर त्याच्यासाठी रामबाण इलाज म्हणजे 1 ग्लास कोमट दुधामध्ये तुम्ही अर्धा चमचा हळद आणि चिमूटभर काली मिरीची पावडर आणि 1 चमचा मध मिक्स करून त्याला दिवसातून 3 वेळा पियायला द्या. लक्षात ठेवा, दरवेळी हे करताना तुम्हाला नवीन बनवायचं आहे आणि हे फक्त 1 वर्षांच्या वरील बाळांसाठी आहे, कारण ह्याच्यामध्ये मध आहे. अँड हनी इज नॉट फॉर बिलो 1 इयर किड्स. सो 1 वर्षाच्या वरील बाळांसाठीच हा उपाय आहे. पण जर 1 आठवड्यांपेक्षा जास्त तुमचा बाळाचा कफ राहिला आणि छातीमध्ये घरघर असा आवाज येत असेल तर त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधा. अशा होममेड रेमेडीजसाठी, घरगुती उपायांसाठी आणि माझ्या बाळाच्या क्यूट क्यूट व्हिडिओजसाठी, मेकअप रिलेटेड व्हिडिओजसाठी मला नक्की फॉलो करा. बाय बाय.